सांगली येथील बंधारा पूजनाचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते। या प्रसंगी नगरसेवक शेखर इनामदार व पृथ्वीराज भैया पवार यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते। पाणी वाहायला 2 वर्षापूर्वी सांगलीचा हा जो जीवनदायी बंधारा आहे तो पाडण्याचा निर्णय पाटबंधारे खात्याकडून झाला आणि त्याला समस्त सांगलीकरांनी 5 जून 2022 रोजी या धरणावरती मानवी साखळी करून आंदोलन केलं आणि इशारा दिला की या धरणाचा एकही दगड आम्ही हलवून देणार नाही। आत्ताची जर का परिस्थिती बघितली, 7 जूनला सुरू होणारा मान्सून फक्त 20 दिवस मान्सूननं ओढ दिली आणि संपूर्ण नदीपात्र कोयनेपासून राजापूरपर्यंत कोरडं पडलं। अशी जर का परिस्थिती झाली असती आणि धरण नसतं तर पाटबंधारे खात्याच्या नियोजनाप्रमाणे म्हैसाळला पाणी अडवून डिग्रजच्या बंधाऱ्यापर्यंत ते पोचवायचं, एवढं पाणी कोयना धरणातच नव्हतं। तर हे खूप मोठा आघात झाला असता सांगलीकरांवर आणि सांगलीकरांना रणरणत्या उन्हात वनवन भटकायला लागला असतं पाण्यासाठी, मुक्या जनावरांच्या पाण्यासाठी। त्यामुळं सांगलीकरांनी जी एकजूट दाखवून हे जे धरण वाचवलं त्यामुळं आज आपण खरं पाणी पिऊ शकलेलं आहे। म्हणून ह्या धरणाची आम्ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी धरणाचं आणि नवीन आलेल्या पाण्याचं पूजन आज केलेलं आहे। आज सांगलीमध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी पेपरमध्ये बातमी आली आणि सांगलीचा अतिशय जवळून अभ्यास करणारे आमचे युवानेतृत्व पृथ्वीराज भैया साखळकर असतील, या सर्वांनी त्या विषयामध्ये लक्ष घातलं आणि या धरणाचं महत्त्व, या सांगलीसाठी या पाण्याचं महत्त्व समजून एक मोठं जनआंदोलन उभं केलं आणि त्याला यश आलं। खरोखरच एक अभ्यासू नेतृत्व म्हणून यांच्याकडे बघितलं जातं। आज सगळ्या सांगली शहराला कळलं की या धरणाचं महत्त्व काय आहे आणि याची उपयुक्त काय आहे। आपण अनेक वर्ष या नदीकाठी राहतो, नदी परंतु धरणात आणि तानाक्ष बुद्धीनं त्यांनी लक्ष घालून पाटबंधाऱ्याला त्या ठिकाणी सूचना देऊन आज हे वाचवलं। त्यामुळे सांगलीकर जनता नक्कीच या कृती समितीची आणि या नेतृत्वाचा आभार मानतो। आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।